नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। गावाकडून आईने भरपूर चिक्कू पाठवले आहेत, तर असं वाटलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी त्यापासून एखादी छानशी रेसिपी बनवावी जी अगदी कमी साहित्यामध्ये पटकन तयार होते, ती म्हणजे चिक्कू मिल्कशेक। चला तर लगेच सुरू करूया। चिक्कू मिल्कशेक बनवण्यासाठी इथे मी 4 चिक्कू घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत। आता आपण याचं वरचं साल काढून घेणार आहोत। तर सुरीने या पद्धतीने आपण याचं वरचं साल काढून घेणार आहोत। या पद्धतीने सर्व चिक्कूंची सालं काढून घेऊया। चिक्कूचे वरचे साल काढून झालेले आहेत। आता आपण हे कट करून घेणार आहोत आणि याच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या सुद्धा आपण काढून घेणार आहोत। या पद्धतीने आपण सर्व कट करून घेऊया। सर्व चिक्कू असे आपण कट करून घेतलेले आहेत। आता हे सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते। सर्व स्लाइस आपण यामध्ये काढून घेणार आहोत। यामध्येच मी 1 कप दूध सुद्धा ॲड करते। हे थंड दूध घेतलेलं आहे, गरम करून थंड करून घेतलेलं आहे आणि चिक्कू छान गोड आहेत, त्यामुळे मी चवीला फक्त दूध ॲड केलेले म्हणून 2 टेबलस्पून यामध्ये साखर ॲड करते। तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त साखर यामध्ये ॲड करू शकता। आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया। तर इथे आपला चिक्कू मिल्कशेक तयार झालेला आहे। ग्लासमध्ये काढून घेऊया। सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि काहीतरी थंड किंवा वेगळं काही पिण्याची इच्छा सगळ्यांचीच होते, जे हेल्दी आणि टेस्टी देखील असेल। सगळ्यात सोपा आणि हेल्दी पर्याय म्हणजे ताज्या फळांचा ज्यूस। चिक्कू हे बाजारात सहज उपलब्ध असतात आणि वर्षभर मिळतात, म्हणूनच आज आपण झटपट चिक्कूचा मिल्कशेक कसा बनवायचा ते बघितलं। तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।